बॅडमिंटन स्पर्धेला मंगळवारपासून येथे प्रारंभ होत असून सायना नेहवाल कामगिरी उंचवण्यासाठी प्रयत्नशील असेल तर लक्ष्य सेन बीडब्ल्यूएफ वर्ल्ड टूर दर्जाचे तिसरे विजेतेपदक पटकावण्यासाठी उत्सुक आहे. तीन वेळा विजेतेपद पटकावणारी सायना आजारपण आणि दुखापतींच्या आव्हानांशी सामना करीत आहे, त्यामुळे तिची कामगिरी या वर्षात कमालीची खालावली आहे. यंदाच्या हंगामात सहा स्पर्धांमध्ये तिचे आव्हान पहिल्याच फेरीत संपुष्टात आले आहे, त्यामुळे वर्षाचा शेवट विजेतेपदाने करण्याचे ध्येय तिने जोपासले आहे. 29 वर्षीय सायनाने पुढील वर्षी कामगिरीत सुधारणा करण्यासाठी प्रीमियर लीग बॅडमिंटन स्पर्धेतून नुकतीच माघार घेतली आहे. विश्वविजेत्या पी व्ही सिंधूने या स्पर्धेत न खेळण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र मुग्धा अग्रे महिला एकेरीत सलामीच्या सामन्यात बेल्जियमच्या लियाने त्यांचा सामना करणार आहे. पुरुष एकेरी 2016 विजेती किंदमनी श्रीकांत, गत विजेता समीर वर्मा आणि जागतिक कांस्य पदक विजेता बी साई प्रणीत यांच्यावर भारताच्या आव्हानाची धुरा असेल. ब्युरो रिपोर्ट, झुमान न्यूज, लखनऊ.